नमस्कार मंडळी, इन्फॉर्मेशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भारतीय राज्यघटनेच्या त्या मूळ भागावर बोलणार आहोत ज्यावर MPSC परीक्षेचा अख्खा डोलारा उभा आहे. हो, बरोबर ओळखलत, कलम 1 ते 51. आता हा भाग तसा वाचायला स्टॅटिक वाटतो, पण आयोग ज्या पद्धतीने प्रश्न विचारतो ना, ते पाहून खरंच डोकं चक्रावतं. म्हणूनच हे विश्लेषण शेवटपर्यंत नीट ऐका. आणि हो, अधिकारी व्हायचं स्वप्न बघितलं असेल तर या अभ्यासाच्या प्रवासात आमच्यासोबत राहा. लगेच या प्रयत्नाला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कारण इथे आपण फक्त माहिती देत नाही, आपण अधिकारी घडवतो. चला तर एका सरळ प्रश्नाने सुरुवात करूया. MPSC परीक्षेसाठी सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात पक्का पाया कोणता? उत्तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राज्यघटनेची ही पहिली 51 कलमं समजून घेणं हे यशासाठी अनिवार्य आहे. याला कोणताही शॉर्टकट नाही. आज आपण एका प्रकारे आपल्या राष्ट्राचा संपूर्ण ब्लूप्रिंटच उलगडणार आहोत. आपला हा प्रवास 4 महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये विभागलेला असेल. पहिला, आपला भारत देश म्हणजे नक्की काय? दुसरा, इथला नागरिक कोण असू शकतो? तिसरा, या नागरिकांना कोणते हक्क मिळतात? आणि चौथा, सरकारचं कर्तव्य काय आहे? तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून. आपण अगदी पहिल्या पानापासून सुरुवात करूया. घटनेचा भाग 1, ज्यामध्ये येतात कलम 1 ते 4. हा भाग प्रामुख्याने संघ आणि त्याचा प्रदेश याविषयी बोलतो. सगळ्यात आधी येतं कलम 1. या कलमात अगदी स्पष्ट शब्दात लिहिलंय, इंडिया, दॅट इज भारत, शॅल बी अ युनियन ऑफ स्टेट्स. म्हणजे आपला भारत हा राज्यांचा एक संघ आहे. हो, आणि इथे सर्वात महत्त्वाची कायदेशीर गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे भारतातील कोणत्याही राज्याला या संघातून स्वतःहून वेगळे होण्याचा किंवा फुटून निघण्याचा अजिबात अधिकार नाहीये. अजिबात नाही. उदाहरणार्थ, दक्षिणेकडील तमिळनाडू असो किंवा आपला महाराष्ट्र असो, हे राज्यांचे भाग भारतातून वेगळे होऊन स्वतंत्र देश बनू शकत नाहीत. हे संपूर्ण राष्ट्र एकसंध आहे. आणि हे लक्षात ठेवण्यासाठी काही ट्रिक आहे का? हो ना, हे डोक्यात पक्क बसवण्यासाठी एक अतिशय सोपी ट्रिक वापरता येईल. एक म्हणजे वन नेशन नो सेपरेशन. वन नेशन नो सेपरेशन. खूप छान. आणि हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण इथे फेडरेशन हा शब्द न वापरता युनियन हा शब्द जाणीवपूर्वक वापरलाय. म्हणजे तो एक करार नाहीये. अगदी बरोबर आहे, ज्याचा अर्थ हा करार नसून एक अतूट संघ आहे. आता कलम 1 नंतर येतात कलम 2 आणि 3. आणि या दोन्हीमध्ये खूप वेळा कन्फ्युजन होतं. हो, या दोन्हीमधला फरक समजून घेणं खूप आवश्यक आहे. कलम 2 हे नवीन राज्यांच्या प्रवेशाबद्दल आहे. प्रवेशाबद्दल म्हणजे भारताच्या बाहेरचा एखादा भूप्रदेश जर भारताचा भाग बनणार असेल तर तो प्रवेश कलम 2 नुसार होतो. एखादं उदाहरण? याचं सर्वात उत्तम ऐतिहासिक उदाहरण म्हणजे 1975 साली सिक्कीमचा भारतात झालेला समावेश. सिक्कीम हा आधी भारताचा भाग नव्हता, पण कलम 2चा वापर करून संसदेने त्याला कायदेशीररित्या सामावून घेतलं. अच्छा, म्हणजे थोडक्यात बाहेरून येणाऱ्या प्रदेशासाठी कलम 2. हो, पण मग देशाच्या आतल्यात जे बदल होतात, जसं की नवीन राज्य बनवणं, त्यासाठी काय तरतूद आहे? बरोबर ओळखलत, त्यासाठीच कलम 3 आहे. कलम 3 हे भारताच्या अंतर्गत बदलांसाठी आहे. म्हणजे आधीपासून अस्तित्वात असलेल्या राज्यांची निर्मिती करणं? हो, राज्यांची निर्मिती करणे, त्यांच्या सीमा बदलणे किंवा त्यांची नावे बदलणे. याचं ताजं उदाहरण द्यायचं तर आंध्र प्रदेशमधून तेलंगणाची झालेली निर्मिती. हा बदल कलम 3 नुसार संसदेने केला. हे लक्षात ठेवण्यासाठी आपली ट्रिक खूप छान काम करते. 2 आणि 3 म्हणजे एंट्री प्लस बाउंड्री. एंट्री प्लस बाउंड्री. हो, 2 म्हणजे बाहेरून येणारी एंट्री आणि 3 म्हणजे आतल्या आत बदलणारी बाउंड्री. क्या बात आहे. हे खूपच सोपं झालं. आणि या सर्व सीमा बदलांसाठी संसदेमध्ये कायदा कसा बनतो याची संपूर्ण प्रक्रिया कलम 4 मध्ये नमूद केलेली आहे. एंट्री प्लस बाउंड्री हे खरोखरच लक्षात ठेवायला अतिशय सोपं आहे. आता आपण देशाची सीमा कशी ठरते हे पाहिलं, पण या सीमेच्या आत राहणारे नक्की कोण? नागरिक. बरोबर. त्यांचा या देशावर काय हक्क आहे? इथूनच सुरुवात होते नागरिकत्वाची संकल्पना. आपण वळूया राज्यघटनेच्या भाग 2 कडे, जो आहे नागरिकत्व म्हणजे सिटिझनशिप बद्दल. यात कलम 5 ते 11 येतात. आता नागरिक कोण हा प्रश्न जेव्हा 26 जानेवारी 1950 रोजी आपलं संविधान लागू होत होतं तेव्हा अत्यंत कळीचा होता. हो, म्हणूनच कलम 5 नुसार संविधान लागू होताना जे लोक भारतात जन्मले होते किंवा जे भारतात आधीपासून स्थायिक होते ते सर्व भारताचे नागरिक मानले गेले. हे लक्षात ठेवण्याची ट्रिक आहे 5 बरोबर जन्म किंवा बर्थ. आणि त्याच काळात फाळणीचा एक अत्यंत संवेदनशील आणि गुंतागुंतीचा प्रश्न देशासमोर उभा होता. त्यामुळे जे लोक फाळणीनंतर पाकिस्तानमधून भारतात आले त्यांच्या नागरिकत्वाच्या प्रश्नासाठी
विशेष कलम 6 बनवण्यात आलं. जेणेकरून त्यांना कायदेशीर अधिकार आणि ओळख मिळेल. बरोबर. जर आपण याला मोठ्या चित्राशी जोडलं तर आपल्याला समजेल की नागरिकत्व हा फक्त एक कागदी दाखला नसून ती राष्ट्राशी असलेली एक निष्ठा आहे. म्हणूनच कलम 9चं विश्लेषण करणं महत्त्वाचं ठरतं. कलम 9 म्हणजे दुहेरी नागरिकत्वाला मनाई. बरोबर, अगदी बरोबर. कलम 9 नुसार भारतामध्ये दुहेरी नागरिकत्व किंवा ड्युअल सिटिझनशिपला अजिबात थारा नाहीये. म्हणजे एकाच वेळी 2 देशांचे नागरिक होता येत नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर तुम्ही एकाच वेळी 2 बोटींवर पाय ठेवू शकत नाही. कोणीही व्यक्ती एकाच वेळी भारताचा आणि दुसऱ्या एखाद्या देशाचा, समजा अमेरिकेचा किंवा कॅनडाचा नागरिक असू शकत नाही. जर दुसऱ्या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं तर भारताचं नागरिकत्व आपोआप रद्द होतं. आणि या सगळ्या प्रक्रियेवर नियंत्रण कोणाचं असतं? दिलं आहेत. हे कलम 11 स्पष्ट करतं. याच कलम 11चा वापर करून संसदेने नागरिकत्व कायदा 1955 पारित केला होता, बरोबर? हो, सिटिझनशिप ऍक्ट 1955. आपण आतापर्यंत देशाचा नकाशा आणि त्यातील नागरिक समजून घेतले, पण आता हा पुढचा भाग खूपच रंजक आहे. आणि प्रामाणिकपणे सांगायचं तर हा संपूर्ण राज्यघटनेचा गोल्ड किंवा सर्वात मौल्यवान भाग आहे. मूलभूत अधिकार. हो, आपण पोचलो आहोत भाग 3 वर, म्हणजेच मूलभूत अधिकार किंवा फंडामेंटल राईट्स. यात कलम 12 ते 35चा समावेश होतो. हे अधिकार म्हणजे खऱ्या अर्थाने लोकशाहीचा श्वास आहेत. राजसत्तेसमोर एक सामान्य माणूस कसा उभा राहू शकतो हे यातून स्पष्ट होतं. नक्कीच. सुरुवात होते कलम 12 पासून, ज्यामध्ये राज्य किंवा स्टेट या शब्दाची व्याख्या दिली आहे. राज्य म्हणजे फक्त महाराष्ट्र किंवा गुजरात नव्हे, तर इथे राज्य म्हणजे स्वतः सरकार, देशाची संसद आणि अगदी ग्रामपंचायतीसारख्या स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा. आणि एकदा का राज्य म्हणजे काय हे स्पष्ट झालं की मग या राज्याविरुद्ध नागरिकांना काय अधिकार आहेत याची यादी सुरू होते. सगळ्यात आधी काय येतं? सर्वात आधी येतं अतिशय महत्त्वाचं कलम 14, समानतेचा अधिकार. हे कलम सांगतं की कायद्यासमोर सर्वजण पूर्णपणे समान आहेत. म्हणजे मग तो कोणीही असो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत किंवा देशातला एखादा अगदी सामान्य नागरिक असो, कायदा दोघांसाठीही एकच निकष लावतो. कायद्याच्या नजरेत कोणीही लहान किंवा मोठा नाही. इथे ती ट्रिक खूप कामी येते. जर आपण 14चा विचार केला तर 1 अधिक 4 बरोबर 5. म्हणजे हाताची 5 बोटं. हो, म्हणजे ज्याप्रमाणे आपल्या हाताची 5 बोटं एकत्र आल्यावर एक समान ताकद असलेली मूठ तयार होते, तसाच हा अधिकार समाजातील सर्व घटकांना समान मानून एकत्र आणतो. खूपच छान ट्रिक आहे ही. पण कलम 14 म्हणतं सर्व समान आहेत. मग समाजात आपण पाहतो की काही ठिकाणी भेदभाव होताना दिसतो. हे थांबवण्यासाठी घटनेत काय आहे? हाच तर खरा कळीचा मुद्दा आहे. आणि समानतेच्या तत्वाला अधिक बळकट करण्यासाठी पुढे कलम 15 आणि 16 अस्तित्वात येतात. कलम 15 स्पष्ट करतं की कोणत्याही नागरिकासोबत त्याची जात, त्याचा धर्म, त्याचं लिंग किंवा त्याच्या जन्मस्थानावरून कोणताही भेदभाव केला जाणार नाही. म्हणजे सार्वजनिक ठिकाणी सर्वांना प्रवेश. हो, सार्वजनिक ठिकाणी जसं की दुकाने, हॉटेल, विहिरी येथे सर्वांना समान प्रवेश असेल. 1950च्या दशकात असा कायदा येणं ही एक मोठी सामाजिक क्रांती होती. आणि नोकरीच्या बाबतीत? यानंतर कलम 16 हे सरकारी नोकरीत सर्वांना समान संधी देण्याची हमी देतं. आणि सामाजिक न्यायाच्या दृष्टीने एक ऐतिहासिक पाऊल म्हणजे कलम 17. या कलमान्वये अस्पृश्यता म्हणजेच अनटचेबिलिटी कायमची नष्ट करण्यात आली आहे. हा खूप मोठा निर्णय होता. हो, कोणत्याही स्वरूपात अस्पृश्यतेचं पालन करणं हा कायद्याने अत्यंत गंभीर गुन्हा ठरवण्यात आलाय. हजारो वर्षांची एक अमानवीय प्रथा या एका कलमाने बेकायदेशीर ठरवली. समानतेचा अजून एक पैलू म्हणजे कलम 18, ज्यानुसार सर्व पदव्या रद्द करण्यात आल्या आहेत. पदव्या म्हणजे? इंग्रजांच्या काळात दिल्या जाणाऱ्या सर किंवा राव बहादूर अशा पदव्या समाजात उच्च नीच असा कृत्रिम भेद निर्माण करत असत. आता सरकार अशा कोणत्याही पदव्या कोणालाही देणार नाही, हे या कलमाने स्पष्ट केलं. समानतेचा भक्कम पाया रचल्यानंतर येतो तो स्वातंत्र्याचा मुक्त श्वास. कलम 19 मध्ये एक अतिशय शक्तिशाली 6 स्वातंत्र्यांचं पॅकेज दिलंय. फ्रीडम पॅकेज. हो, विचार करा, आपण जे मनमोकळेपणाने बोलतो, सोशल मीडियावर आपले विचार मांडतो, वर्तमानपत्रात लेख लिहितो, तो भाषण आणि अभिव्यक्तीचा अधिकार याच कलमातून येतो. आणि संचार करण्याचं स्वातंत्र्य ते सुद्धा. याशिवाय शांततापूर्ण मार्गाने एकत्र येणे, संघटना स्थापन करणे, देशभरात कुठेही मुक्तपणे संचार करणे आणि आपल्या आवडीचा कोणताही कायदेशीर व्यवसाय किंवा व्यापार करण्याचं स्वातंत्र्य याच एका पॅकेजचा भाग आहे. लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक अगदी साधी आहे. 19 बरोबर फ्रीडम पॅकेज.
पण हे स्वातंत्र्य अमर्याद नाहीये, बरोबर? आणि याच अधिकारांच्या साखळीत कलम 20 हे गुन्ह्यांबाबत संरक्षण देतं. यात एक्स पोस्ट फॅक्टो कायद्याला मनाई आहे. हे थोडं उलगडून सांगाल का? सोप्या भाषेत सांगायचं तर एखादं कृत्य ज्या दिवशी केलं गेलं त्या दिवशी जर तो कायद्याने गुन्हा नसेल तर नंतर नवीन कायदा बनवून त्या व्यक्तीला जुन्या कृत्यासाठी शिक्षा देता येत नाही. तसंच स्वतःविरुद्ध साक्ष द्यायला सक्ती करता येत नाही. अगदी बरोबर. आणि या मूलभूत अधिकारांच्या साखळीत सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात व्यापक दुवा कोणता असेल तर तो आहे कलम 21. राईट टू लाईफ. हे आहे जीवनाचा अधिकार. हा फक्त नुसता श्वास घेण्याचा किंवा जिवंत राहण्याचा अधिकार नाही, तर सर्वोच्च न्यायालयाने आपल्या विविध ऐतिहासिक निकालांमधून याचा अर्थ खूप व्यापक केला आहे. हा सन्मानाने जगण्याचा हक्क आहे. म्हणजे यात मूलभूत गरजा पण आल्या. हो, यामध्ये शुद्ध हवा मिळणे, स्वच्छ पाणी मिळणे आणि खाजगीपणाचा हक्क म्हणजे राईट टू प्रायव्हसी सुद्धा अंतर्भूत होतो. हे लक्षात ठेवण्यासाठी आपली एक छान ट्रिक आहे. 2+1 = 3. 3 म्हणजे सन्मानाने जगण्यासाठी लागणाऱ्या माणसाच्या 3 मूलभूत गरजा: अन्न, वस्त्र आणि निवारा. खूप छान. यासोबतच शिक्षणाचं महत्त्व ओळखून घटनेत नंतर कलम 21A जोडण्यात आलं, ज्यानुसार 6 ते 14 वयोगटातील सर्व बालकांसाठी मोफत आणि सक्तीचे शिक्षण हा आता एक मूलभूत अधिकार बनला आहे. आणि अटकेच्या संदर्भात कलम 22 हे अटकेविरुद्ध संरक्षण देतं. कोणालाही विनाकारण अटक करता येत नाही आणि अटक झाल्यावर वकिलाचा सल्ला घेण्याचा कायदेशीर हक्क हे कलम प्रदान करतं. मूलभूत अधिकारांमध्ये पुढे येतो तो शोषणाविरुद्धचा अधिकार, ज्यामध्ये कलम 23 आणि 24 येतात. मानवी तस्करी म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंग, वेठबिगारी आणि विशेषतः बालमजुरीवर या कलमांनी सक्त बंदी घातली आहे. लहान मुलांना राबवणं हा गुन्हा आहे. नक्कीच. लहान मुलांचे बालपण हिरावून त्यांना धोक्याच्या कारखान्यात राबवणे हा कायद्याने गंभीर गुन्हा आहे. यानंतरचा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे कलम 25 ते 28, जो धर्म स्वातंत्र्याबद्दल बोलतो. भारतासारख्या विविधता असलेल्या देशात हे खूप महत्त्वाचं आहे. हो, भारतासारख्या प्रचंड विविधता असलेल्या देशात प्रत्येकाला आपल्या सत्स्व विवेकबुद्धीनुसार कोणत्याही धर्माचा विचार करण्याचा, त्याचे आचरण करण्याचा आणि त्याचा शांततापूर्ण प्रसार करण्याचा पूर्ण हक्क आहे. शासन कोणत्याही एका धर्माला झुकते माप देणार नाही. आणि याच विविधतेला जपण्यासाठी कलम 29 आणि 30 हे अल्पसंख्यकांचे अधिकार सुरक्षित करतात. भाषिक किंवा धार्मिकदृष्ट्या जे गट अल्पसंख्यक आहेत त्यांना त्यांची भाषा, लिपी आणि संस्कृती जतन करण्याचा हक्क आहे. आणि शैक्षणिक संस्था पण स्थापन करता येतात. हो, एवढंच नाही तर त्यासाठी स्वतःच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा अधिकारही या कलमांमुळे त्यांना मिळतो. पण मला इथे एक प्रश्न पडतो. बोला ना. हे सर्व अधिकार संविधानाने आपल्याला दिले आहेत, पण जर सरकारने किंवा एखाद्या संस्थेने हे अधिकार काढून घेण्याचा प्रयत्न केला तर सामान्य माणसाने काय करायचं? नुसते अधिकार कागदावर असून काय उपयोग? अत्यंत अचूक प्रश्न आहे. आणि याचं उत्तर आहे या संपूर्ण भागातील सर्वात शक्तिशाली कलम, कलम 32. घटनात्मक उपायांचा अधिकार. हो, याला राईट टू कॉन्स्टिट्यूशनल रेमेडीज म्हणतात. जर कोणत्याही नागरिकाच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन झालं तर तो या कलमाचा वापर करून थेट देशाच्या सर्वोच्च न्यायालयात म्हणजे सुप्रीम कोर्टात दाद मागू शकतो. बापरे, थेट सुप्रीम कोर्टात? हो, न्यायव्यवस्था त्या नागरिकाच्या अधिकारांचे रक्षण करण्यासाठी थेट आदेश काढू शकते. या कलमाचं महत्त्व इतकं अनन्यसाधारण आहे की मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर B.R. आंबेडकर यांनी स्वतः कलम 32ला संविधानाचं हृदय आणि आत्मा असं म्हटलंय. म्हणजे जसं हृदय शरीराला जिवंत ठेवतं, अगदी तसंच हे कलम संपूर्ण राज्यघटनेला आणि त्यातील अधिकारांना जिवंत आणि अर्थपूर्ण बनवतं. उपाय नसेल तर अधिकाराला काहीच अर्थ उरत नाही. म्हणूनच आपली ट्रिक आहे 32 बरोबर संविधानाचं हृदय. खरोखरच संविधानाचं हृदय हे नागरिकांच्या अधिकारांचं सर्वात मोठं चिलकत आहे. आता आपण या चर्चेच्या पुढच्या एका वेगळ्या पण तितक्याच महत्त्वाच्या टप्प्यावर येऊया. भाग 4, राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे. डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी. बरोबर. यामध्ये कलम 36 ते 51 येतात. मूलभूत अधिकार आपण समजून घेतले, पण या मार्गदर्शक तत्वामध्ये आणि मूलभूत अधिकारांमध्ये एक मोठा मूलभूत फरक आहे. तो कोणता? मूलभूत अधिकारांसाठी आपण थेट न्यायालयात जाऊ शकतो, पण या भाग 4 मधील कलमांची अंमलबजावणी करण्यासाठी न्यायालयात सक्ती करता येत नाही. मग हे नक्की काय आहे? तर ही सरकारसाठी ठरवून दिलेली एक दिशा किंवा होकायंत्र आहे. म्हणजे गाईडलाईन्स आहेत.
हो, जेव्हा सरकार कोणतेही नवीन धोरण किंवा कायदा बनवेल तेव्हा त्यांनी या तत्वांचा विचार करणं अपेक्षित आहे. अगदी स्पष्टपणे सांगायचं तर ही कलमे म्हणजे एक आदर्श कल्याणकारी राज्याची संकल्पना आहेत. मूलभूत अधिकार आपल्याला राजकीय लोकशाही देतात, तर ही मार्गदर्शक तत्वे सामाजिक आणि आर्थिक लोकशाही प्रस्थापित करण्याचं ध्येय ठेवतात. आपण काही महत्वाच्या कलमांची वेगाने उजळणी करूया का? हो, नक्कीच. कलम 38 हे देशाला सामाजिक आणि आर्थिक न्याय प्रस्थापित करण्याचं उद्दिष्ट देतं. अत्यंत महत्त्वाचं कलम 39 सांगतं की भौतिक साधनांचं समान वाटप व्हावं आणि समान कामासाठी समान वेतन असलं पाहिजे. म्हणजे इक्वल पे. हो, मग तो काम करणारा पुरुष असो वा स्त्री, त्यांच्यात वेतनावरून भेदभाव होता कामा नये. पुढे कलम 40 हे ग्रामपंचायतींच्या स्थापनेवर भर देतं. महात्मा गांधींचं स्वप्न होतं की सत्ता ही तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे, ज्यातून स्थानिक स्वराज्य संस्था मजबूत होतात. आणि दुर्बल घटकांसाठी समाजातील दुर्बल घटकांसाठी कलम 41 कामाचा हक्क, शिक्षणाचा हक्क आणि म्हातारपणी किंवा आजारपणात सार्वजनिक मदतीचा हक्क सुनिश्चित करण्याविषयी मार्गदर्शन करतं. कामगारांसाठी कलम 42 प्रसूती लाभ म्हणजे मॅटर्निटी रिलीफ आणि कामाच्या ठिकाणी मानवीय परिस्थिती असावी असं सांगतं. तर कलम 43 हे सर्व कामगारांना किमान वेतन आणि सन्मानाचं जीवन मिळवून देण्याची दिशा दाखवतं. याच मार्गदर्शक तत्वांमध्ये काही असे मुद्दे आहेत जे आजकाल देशात खूप चर्चेत असतात, जसं की कलम 44 समान नागरी संहिता, बरोबर, युनिफॉर्म सिव्हिल कोड. देशातील सर्व नागरिकांसाठी विवाह, घटस्फोट, वारसा हक्क यांसारख्या गोष्टींसाठी एकाच प्रकारचा समान कायदा असावा, मग तो नागरिक कोणत्याही धर्माचा असो, अशी दिशा हे कलम सरकारला देतं. पण हे कधी लागू करायचं हे सरकारने ठरवायचं असतं. हो, हे धोरण कधी आणि कसं लागू करायचं हे संसदेने ठरवायचं असतं. त्यानंतर कलम 45 हे 6 वर्षांखालील बालकांच्या संगोपनाविषयी आणि शिक्षणाविषयी सांगतं. कलम 46 हे समाजातील अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती तसंच इतर दुर्बल घटकांच्या शैक्षणिक आणि आर्थिक विकासासाठी विशेष प्रयत्न करण्यास सरकारला मार्गदर्शन करतं. आणि आजच्या जागतिक तापमानवाढीच्या काळात कलम 48A आपण विसरून चालणार नाही. पर्यावरण संरक्षण. हो, हे कलम पर्यावरणाचे संरक्षण करणे आणि जंगले तसंच वन्यजीवांचे रक्षण करण्याची जबाबदारी राज्यावर सोपवते. विकासाच्या सोबतच निसर्गाचा समतोल राखणं किती महत्त्वाचे आहे हे यातून दिसून येते. आणि या भागाच्या अगदी शेवटी येणारी 2 अतिशय महत्त्वाची कलमे म्हणजे कलम 50 आणि 51. लोकशाहीत जर खऱ्या अर्थाने न्याय मिळवायचा असेल तर न्याय व्यवस्था पूर्णपणे स्वतंत्र आणि निष्पक्षपाती असावी लागते. म्हणूनच कलम 50 हे न्यायपालिकेला कार्यकारी मंडळापासून पूर्णपणे वेगळं आणि स्वतंत्र ठेवण्याची तरतूद करतं. आणि सर्वात शेवटी कलम 51 शांतता आणि सुरक्षेसाठी काम करेल, इतर देशांसोबतचे संबंध न्याय आणि सन्मानपूर्वक राखेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. भारत हा जगाचा एक जबाबदार घटक आहे हे यातून ठळकपणे समोर येते. आता आपण चर्चेच्या अशा एका टप्प्यावर आलो आहोत जिथे आतापर्यंत जे काही शिकलो त्याचा एक वेगाने आढावा घ्यायचा आहे. यासाठी आपण मास्टर मेमरी कोड आणि रॅपिड फायरचा वापर करणार आहोत. आपण दोघं मिळून याची वेगाने उजळणी करूया. तर श्रोत्यांनो, लक्ष द्या. कलम 1 ते 4, भारताचा नकाशा आणि राज्यांची रचना. कलम 5 ते 11, भारताचा नागरिक कोण हे ठरवणारे नियम. कलम 12 ते 35 नागरिकांचे प्राणप्रिय मूलभूत अधिकार. आणि कलम 36 ते 51. सरकारचा कारभार कसा चालावा याची मार्गदर्शक दिशा. आता थोडं अजून वेगाने मुख्य कलमांचं रॅपिड फायर. 14, इक्वालिटी किंवा कायद्यासमोर समानता. 19, फ्रीडम किंवा 6 स्वातंत्र्यांचं भक्कम पॅकेज. 21, राईट टू लाईफ सन्मानाने जगण्याचा हक्क. 32, संविधानाचं हृदय थेट सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा हक्क. 39 इक्वल पे पुरुष आणि स्त्रीसाठी समान कामाला समान वेतन. आणि 44. युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजेच समान नागरी संहिता. तर ह्या सर्व गोष्टींचा अर्थ काय होतो? आजच्या या सखोल चर्चेत आपण भारतीय राज्यघटनेचा अगदी भक्कम पाया कसा समजून घेतला हे सर्वांच्या लक्षात आलंच असेल. हो, नक्कीच. राज्यघटना हा काही फक्त वकिलांचा, न्यायाधीशांचा किंवा राजकीय नेत्यांचा विषय नाही आहे. तो आपल्यासारख्या प्रत्येक जागरूक नागरिकाचा विषय आहे. आपण वापरलेल्या ट्रिक्समुळे हे कायदे डोक्यात ठेवणं नक्की सोपं झालं असेल. खरंय. पण हे कायदे समजून घेणं म्हणजे फक्त माहिती गोळा करणं नव्हे, तर स्वतःचे अधिकार आणि या देशाप्रती असलेली आपली कर्तव्य समजून घेणं आहे. आपण कोण आहोत आणि हा देश कसा चालतो याचं हे एक सुंदर मॅन्युअल आहे. नक्कीच. आणि ही संपूर्ण चर्चा ऐकल्यानंतर माझ्या मनात
एक अत्यंत महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा प्रश्न निर्माण होतो. कोणता प्रश्न? जर आपण बारकाईने पाहिलं तर एका बाजूला कलम 21 आपल्याला वैयक्तिक पातळीवर सन्मानाने जगण्याचा मूलभूत हक्क देतं आणि अगदी दुसऱ्या टोकाला कलम 51 संपूर्ण जगासाठी आंतरराष्ट्रीय शांततेची हमी देण्याची जबाबदारी आपल्या देशावर टाकतं. म्हणजे आपल्या संविधानाचा प्रवास एका व्यक्तीच्या सन्मानापासून सुरू होऊन ते थेट जागतिक शांततेपर्यंत जातो. हा केवढा मोठा कॅनव्हास आहे. तर मग एक नागरिक म्हणून आपण केवळ आपले अधिकार न मागता आपल्या दैनंदिन जीवनात या संविधानातील मूल्यांचा म्हणजे समानता, बंधुता आणि सर्वांना सामावून घेण्याची वृत्ती यांचा प्रत्यक्ष वापर करून आपली ही महान लोकशाही अधिक मजबूत कशी करू शकतो? हा विचार करण्यासारखाच प्रश्न आहे. या प्रश्नावर नक्की विचार करा. कारण संविधाने नुसतं पुस्तकात राहून चालत नाही, तर ते तेव्हाच खऱ्या अर्थाने यशस्वी होतं जेव्हा ते लोकांच्या आचरणात आणि जगण्यात उतरतं. अतिशय सुंदर, सखोल आणि विचार करायला लावणारा हा दृष्टिकोन आहे. संविधान हे खऱ्या अर्थाने जगण्याची एक पद्धत आहे. या सकारात्मक आणि प्रगल्भ ऊर्जेने आपण आजची ही राज्यघटनेवरील सखोल चर्चा इथेच थांबूया. माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर ती अंमलात नक्की आणा. असे सतत नवनवीन विषय शिकत राहा आणि स्वतःला अपडेटेड ठेवा. नवीन विषय आणि नवीन माहिती घेऊन पुन्हा भेटूया पुढच्या चर्चेत. जय हिंद. जय हिंद.